हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने चैतन्य चरितामृत आपला अभ्यास वगैरेच्यामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण जे आहे ते आपल्या अभ्यासाची सुरुवात नेहमीप्रमाणे चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांच्या चरणी प्रणाम करून त्यांना प्रार्थना करून करूया. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, जय जय श्री चैतन्य जय जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, जय जय श्री चैतन्य नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. चैतन्य महाप्रभूंच्या चरणी आपण प्रणाम सादर करूया. नमो महावतानाय कृष्ण प्रेम प्रदाते, कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषे नमः. आपले इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य श्री भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद, त्याचबरोबर आपले सर्वांचे परमप्रिय आणि पूजनीय असे गुरु महाराज, त्याचबरोबर माझ्या जीवनातले सर्व शिक्षागुरु, आपल्या सर्वांचे साठी असणारे सर्व शिक्षागुरु आणि समस्त जे वैष्णव वृंद आहेत अखिल ब्रह्मांडामध्ये जे सदैव उपस्थित राहून आपल्यासाठी कल्पवृक्षाप्रमाणे कार्य करतात, अशा समस्त वैष्णव वृंदांच्या चरणी आपण वैष्णव प्रणाम मंत्र सादर करूया. आणि त्याचबरोबर इथे असलेल्या उपस्थित वैष्णव यांच्या चरणी आपण हा मंत्र समर्पित करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, श्री श्री राधा गोविंद की जय, श्री चैतन्य महाप्रभु की जय, ग्रंथराज चैतन्य चरितामृतम की जय, श्रील कृष्णराज कविराज गोस्वामी जी की जय, श्रील प्रभुपाद की जय, प्रभु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. तर आज आपण मध्य लीला जे आहे तर त्यातलेच पुढच्या लीला चैतन्य महाप्रभूंच्या आपण अभ्यासणार आहोत. प्रभू नंद जे आहेत तर त्यांच्या बरोबरच्या आपण ज्या आहेत त्या आतापर्यंत लीला अभ्यासल्या. मध्य लीलेतल्या म्हणजे मध्य लीलेतल्या साधारण 16वा जो अध्याय आहे तर तिथपर्यंत आपल्या अभ्यासून लीला पूर्ण झाल्यात, म्हणजे मध्य लीलेचे भाग 3 पूर्ण झाले. तर मध्य लीलेचे भाग 5 आहेत. तर त्यातल्या आता त्या 5 भागांपैकी आपण आता 4थ्या भागावर आहोत आणि तिथल्या लीला आपण ज्या आहेत 4थ्या आणि 5व्या भागातल्या लीला ज्या आहेत तर त्या अभ्यासणार आहोत. मग आता काल आपण अभ्यासलं होतं की कशा पद्धतीने जे चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांनी जगन्नाथपुरीमध्ये जे आहे तर तिथे गुंडीच्या मार्जन मंदिर जे आहे तर तिथे असताना ज्या वेळेला त्यांनी जगन्नाथ रथयात्रे जी आहे तर ती जेव्हा बलगंडी म्हणून जे भाग आहे, नगर आहे, तर तिथं आल्यानंतर जे उद्यान आहे तर तिथं आल्यानंतर जेव्हा चैतन्य महाप्रभूने विश्रांती घेतली तर त्यावेळेला कशी लीला घडली की जे राजे प्रतापरुद्र आहेत त्यांच्या माध्यमातून ते आपण परवा देखील अभ्यासलं. काल त्याचा थोडासा अजून उर्वरित भाग अभ्यासला आणि त्याचबरोबर आपण अभ्यासलं की कशा पद्धतीनं चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांनी प्रचार प्रसार जे आहे तर तो केला. म्हणजे काय की ज्या वेळेला चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही अशा पद्धतीने नाचून गाऊन संकीर्तन करून कसं काय बरं संन्यासी असं म्हणजे प्रचार प्रसारात म्हणजे असा करतात, खरं तर तुम्ही वेदांताचा अभ्यास करायला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांना जे आहे तर
ते एक प्रकारे म्हणजे त्यांच्यावर टीका असं सोडल्यासारखंच होतं, किंवा एक प्रकारे असे ते उच्च कोटीचे भक्त आहेत भगवान हे म्हणजे यांचे. तर ते जे आहेत ते श्रीकृष्ण जे आहेत तर ते जेव्हा वेगवेगळ्या रूपात अवतरतात तर त्यांना ते जाणतात. पण असे जे असतात मायावादी किंवा पाखंडी, तर त्यांना कधीही कृष्णांना जाणता येत नाही. आणि त्यामुळे भगवान स्वयं असतात जेव्हा अवतरित होत असतात, पण त्यांना हे मायावादी किंवा असे जे पाखंडी असतात किंवा नास्तिकवादी लोक जाणू शकत नाहीत, आणि ते त्यांच्यावर टीका करतात, तो त्यांचा उपहास करतात. मग असे जे लोक असतात तर ते म्हणजे तर त्यांच्याकडे जे आहेत ते चैतन्य महाप्रभूंनी दुर्लक्ष केलं. म्हणजे त्यांच्या मुखामध्ये कधीच जे आहे ते कृष्णांचं नाव येऊ शकत नाही, अशा पद्धतीने म्हणजे त्यांनी त्याच्यावर वक्तव्य केलं. तर हे सगळे आपण लीला अभ्यासली म्हणजे कशा पद्धतीने तिने एक संन्यास धर्म आहे तर तिथे संन्यास धर्माचा आदर्श जो आहे तर तो घालून दिला. म्हणजे राजे प्रतापरुद्रांची भेट नाकारली, छोट्या हरिदासला त्यांनी दंड ठोठावला. त्यानंतर पुढे जाऊन प्रकाशानंद सरस्वतीने त्यांच्यावर जेव्हा टीका केली, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं, म्हणजे काशीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि ते मायावादी संन्यासी होते, तर त्यांच्या मुखात कधीच कृष्णांचं नाव येऊ शकत नाही. म्हणजे म्हणजे त्यांचा एक जो भक्त बनला होता, तर तर त्यांनी हा प्रश्न विचारला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की अशी निंदा करणाऱ्या लोकांच्या मुखात चैतन्य कृष्णाचे जरी नाव आले तरी सुद्धा म्हणजे त्यांच्या मुखामध्ये पवित्र नावाचं उच्चारण येत नाही. म्हणजे अशा अर्थाने कृष्णांचं नाव जे आहे तर ते येत नाही. म्हणजे असे जे लोक असतात तर ते कधी भगवान यांना पाहू शकत नाहीत, किंवा भगवान आणि आपण वेगळे आहोत असं म्हणजे हे जे भगवान यांचं आपल्यापेक्षा वेगळेपण आहे ते जाणू शकत नाही. मग हे सगळं आपण काल जे आहे तर ते अभ्यासलं अशा पद्धतीच्या म्हणजे सुंदर प्रसंगातून भगवान यांनी केलेल्या लीला अभ्यासल्या. म्हणजे प्रत्येक वेळी युगधर्म जो आहे तो हरिकृष्ण महामंत्र आहे, आणि त्या संदर्भातच त्यांनी जे आहेत त्या लीला केल्या चैतन्य महाप्रभूंनी. युगधर्माविषयी जे आहे तर ती अ, संकीर्तनाच्या माध्यमातून ती जी ती जी जागरूकता आहे ती वाढवणं, आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये हरिनाम येईल अशा पद्धतीने प्रचार प्रसार. म्हणजे भगवान यांच्या लीलांचा दिव्य संबंध जो आहे तो ब्रह्मसाक्षात्कार किंवा भगवान यांच्याशी एकरूप होण्यापेक्षा अधिक आनंददायी आहे. आणि मग अशी जर वस्तुस्थिती नसती तर मग ब्रह्मानंदामध्ये स्थित असलेले महान पुरुष म्हणजे पहा, जे चार कुमार आहेत ते सुरुवातीला निर्विशेषवादी होते. म्हणजे निर्विशेष ब्रह्मावर त्यांनी ध्यान केलं होतं. मग त्यांनी जेव्हा भगवानांच्या चरणकमलांशी अर्पण केलेलं तुलसी दल होतं तर त्याचं जो आहे सुवास घेतला ना, तर तात्काळ त्यांना कृष्ण प्रेम प्राप्त झालं, आणि भगवान यांचे कृष्ण प्रेमामध्ये स्थित झाले, आणि भक्तिमय प्रेममय सेवा करू लागले भगवान यांची. आणि तो जो दिव्य सेवेचा आनंद आहे भगवान यांच्या किंवा भगवानांच्या दिव्य लीलांच्यामुळे भगवान यांच्याशी जो संबंध आपला प्रस्थापित होतो ना चैतन्य महाप्रभूंशी, तर हा जो आहे म्हणजे त्यातही चैतन्य महाप्रभूंचा कारुण्य अवतार आहे. अत्यंत म्हणजे करुणा अवतारात भगवान जे आहेत ते आपल्या समोर स्वतःला प्रस्तुत करतायत या युगामध्ये. कलियुगामध्ये आपल्यासारख्या पतित जीवांसाठी भगवान यांनी ही म्हणजे अत्यंत करुणा दाखवली, की जशी कुठल्याही युगामधल्या कुठल्याही अवतारात भगवान यांची अशा पद्धतीची करुणा नसते. म्हणजे त्यांना काय म्हटलं जातं, चैतन्य महाप्रभूंना महावदान आहे. म्हणजे श्रीकृष्णानुसनं शरण जावं लागतं हे म्हणजे आणि असे भगवान श्रीकृष्ण सुद्धा दयाळू कृपाळू आहेत. म्हणजे हे कृष्ण करुणा सिंधू आपण म्हणतो. म्हणजे भगवान स्वतः करुणाचे सागर आहेत, पण तरी सुद्धा भगवानांना शरण जायला लागतं आपल्याला, श्रीकृष्ण भगवानांना. मग त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणजे अत्यंत मुक्त असताना प्रेमाचे वितरण करणारे, आणि कसली पात्र अपात्र काही काही म्हणजे कुठलीही अट न ठेवता आपल्याला मुक्त हस्ताने कृपा जी आहे तर आपल्यावर म्हणजे कृपेचा वर्षाव करणारे असे चैतन्य महाप्रभू आहेत पहा. म्हणजे ही संधी आपण अजिबात सोडायला नको, की आपल्या जीवनामध्ये श्रील प्रभुपाद आले आणि त्यांच्या माध्यमातून भगवान श्री चैतन्य जे आहे तर त्यांची कृपा आपल्याला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात असं आहे की भगवान श्री चैतन्याने आपल्याला खरं तर निवडले आहे, आणि कृपा दिलेलीच आहे. श्रील प्रभुपादांच्या माध्यमातून त्यांनी कृपा पाठवली आहे, आणि ती श्रीकृष्णांनी पाठवली श्रील प्रभुपादांच्या माध्यमातून, किंवा चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांनी ती निवडली म्हणजे ती निवडली आपल्याला, आणि ती श्रील प्रभुपादांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली. फक्त आता ती कशी घ्यायची कशी स्वीकारायची ओके नाही ते आपल्या हातात आहे. म्हणजे कसं होतं की
आपल्यावर कृपा वर्षा होत आहे, कृपेचा ओघ येतो आहे. पण आपण जर त्यावेळेला दक्ष नाही राहिलो आणि जाणीवपूर्वक आपण प्रयत्न नाही केले, तर मग आपल्यापर्यंत आलेली कृपा आहे तर ती तशीच राहील, म्हणजे ते तिथंच राहील, आपली प्रगतीच नाही होणार. आणि आपल्या अनर्थामुळे काय होईल, तर आपल्यापर्यंत कृपा आली पण आपण त्याचा लाभ नाही घेऊ शकलो. आणि म्हणून असे जे चॅलेंजेस असतात, वेगवेगळे उत्सव असतात, मंदिरातले उपक्रम असतात, हो की नाही, किंवा वेगवेगळी व्रत असतात, एकादशी व्रत किंवा असं, म्हणजे अशा छोट्या मोठ्या संधी असतात किंवा वेगळ्या सेवेच्या संधी असतात, ऑनलाईन ऑफलाईन कुठले, तर आपण बिलकुल सोडायच्या नाहीत, त्या गमवायच्या नाहीत. त्याद्वारे कृष्ण कृपा जी आहे, चैतन्य महाप्रभूंची कृपा आपल्यावर पर्यंत जी आलेली असते ना, तर ती मिळवण्याची ती एक संधी असते. आणि आपल्यामध्ये ना अशी गोपपूजनामध्ये कशी सेवेसाठी जी आहे स्पर्धा असायची, तशी आपल्यामध्ये असली पाहिजे ती कृपा मिळवण्यासाठी, ती सेवेची संधी मिळवण्यासाठी. तर असं जेव्हा आपण प्रयत्न करू, तेव्हा अजून चैतन्य महाप्रभू जे आहेत ते संतुष्ट होते. म्हणजे ते यासाठीच आले भगवान, इतका करून कारुण्य अवतारामध्ये. म्हणजे इतका करुण अवतार कोणाचा नाहीच आहे. म्हणजे कोणत्याही युगामध्ये भगवान स्वयं पण इतक्या कारुण्य अवतारात अवतरले नाहीयेत. म्हणजे असं आपल्या शास्त्र आणि पुराणांमध्ये जे काही आपल्याला पाहायला मिळतं ते, म्हणजे भगवान श्रीराम जे आहेत तर ते सुद्धा वीररसाचं म्हणजे किंवा वीररसाचं प्रतिनिधित्व करतात. मग भगवान श्रीरामांच्या पेक्षा सुद्धा मर्सीफुल आणि म्हणजे कृपाळू आणि प्रेम हे श्यामसुंदर आहेत, त्रिभंग मुद्रेतले, म्हणजे असे. आणि मग त्यांच्याही पेक्षा कृपाळू आणि दयाळू चैतन्य महाप्रभू आहेत पहा. म्हणजे आपण किती किती म्हणजे सौभाग्यशाली आहोत की आपल्या जीवनामध्ये श्रील प्रभुपाद आले, आपले गुरु महाराज आले. त्या माध्यमातून चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांची कृपा आपल्याला मिळते, नित्यानंद प्रभूंची कृपा मिळते, पंचतत्वाची कृपा मिळते. मग अशा पद्धतीने आपला भाव असणं आवश्यक आहे. मग आता काशीला जेव्हा चैतन्य महाप्रभू आले होते, तर त्यावेळेला काय झालं की जे प्रकाशानंद सरस्वती होते, तर त्यांच्या संदर्भातली ही दुसरी लीला आहे. तर त्यावेळेला मोठ्या सभेचं नियोजन केलं गेलं होतं तिथे. संन्यासांच्या अशी सगळी सभा होते आणि मग सगळे विद्वान तिथं आले होते आणि ते सगळे आध्यात्मिक विषयावर चर्चा करत होते. मग आता संकीर्तन आंदोलन जे आहे तर तिथं त्या दृष्टीनं म्हणजे करणं हे सगळं फार म्हणजे अत्यंत कठीणच होतं. पण चैतन्य महाप्रभूंनी काय केलं होतं, काशीमध्ये जाऊन वेगवेगळ्या मंदिरामध्ये भगवंताचे जे मंदिर आहेत वेगवेगळे, अशा यात्रेकरू खूप असतात, अशा ठिकाणी संकीर्तन करायचे ते आणि त्यांचं सुंदर रूप पाहून त्यांच्याकडे सगळे आकर्षित व्हायचे. आपण काल अभ्यासलं. तर त्यामुळे त्यांनी संकीर्तन असं सुरू ठेवलं होतं त्यांचं. आणि त्या माध्यमातून हरिनामाचा प्रचार प्रसार. मग आता हे जे संन्यासी होते, हे जे म्हणजे प्रकाशानंद सरस्वती जे होते, तर त्यांनी त्यांना विचारलं होतं की तुम्ही हरिनामाचं म्हणजे संकीर्तन आहे, ह्याला महत्व का देता वेदांतांच्या अभ्यासापेक्षा, म्हणजे तो वेदांत सूत्राचं अध्ययन का करत नाही. म्हटल्यावरती त्यांनी सांगितलं पहा की जे माझे गुरु आहेत तर ते जे आहेत तर त्यांनी मला असं सांगितलंय की माझी काही पात्रता नाही आहे इतकं वेदांचं जे म्हणजे असे म्हणजे इतकं उच्च स्तरावरचं ज्ञान आहे तर ते घेण्याची माझी काही प्रार्थना नाही, पात्रता नाही. आणि त्यामुळं चैतन्य महाप्रभूंनी अत्यंत विनम्र भावाने सांगितलं की मी अत्यंत एक महामूर्ख असा आहे आणि मग वेदांताचं अध्ययन करण्याऐवजी म्हणजे मग माझ्या गुरुने मला काय सांगितलंय की तुम्ही संकीर्तन करा, त्यामुळेच तुमची प्रगती होईल. म्हणजे महाप्रभूंनी स्वतःला या युगातलं एका मूर्खांपैकी मूर्ख समजून त्यांच्यासमोर प्रस्तुत केलं पहा. म्हणजे जे वेदांत तत्वज्ञान जाणून घेण्यासाठी पूर्णतः अपात्र आहेत, अशा मूर्खांनी जर वेदांताच्या अध्ययनात ढवळाढवळ केली तर समाजात इतका उत्पात माजलाय, म्हणजे आधीच अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यात हा मूर्ख आहे. आणि म्हणून माझ्या गुरु महाराजांनी मला सांगितलंय वेदांताचे तत्वज्ञान ढवळाढवळ बिलकुल तू करू नको, त्यापेक्षा तू काय कर, हरिनाम कीर्तनच तू केलेलं बरं असं. आणि मग त्यामुळे तू भवबंधनातून मुक्त होऊ शकशील. मग अशा पद्धतीचं मार्गदर्शन मला केलं असं त्यांनी सांगितलं. आणि मग कलियुगासाठी हाच एक उद्धार म्हणजे जो आहे तो भवबंधनातून मुक्त होण्याचा मार्ग आहे. हरे नाम केवलम. आता इथे चित्रात पाहूया. मग आता अशा पद्धतीने जेव्हा त्यांनी चर्चा केली तेव्हा प्रकाशानंदांनी मग त्यांना विचारले कीर्तनासमोर वेदांचं अध्ययन करायला काय हानी आहे, म्हणजे काय अडचण आहे.
मग आता निमाई पंडित आहेत, भगवान म्हणजे पूर्वाश्रमीचे, त्या निमाई पंडित किंवा विद्वान नवद्वीपचे असे ते पंडित म्हणून ओळखले जातात. मग हे प्रकर्षण असं ते माहिती होतं. मग आता हे सगळं ऐकल्यावर ते म्हणाले की म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी उत्तर दिलं की वेदांत सूत्र म्हणजे काय आहे, तर भगवान यांनी उच्चारलेले शब्द किंवा ध्वनी आहेत. म्हणून वेदांतामध्ये चुका, भ्रम किंवा फसवणे, अपूर्णताचा असा कोणताही मानवी दोष नाही आहे. उपनिषदांचा संदेशच वेदांत सूत्रामध्ये व्यक्त झालाय. आणि वेदांत ज्ञान कसं आहे, निश्चितच गौरवास्पद आहे, त्यात काही शंकाच नाही. पण असं जे वेदांत ज्ञान आहे, तर त्याविषयी शंकराचार्यांच्या वेदात म्हणजे वेदांत भाष्याचा सूत्रांचा प्रत्यक्ष काही संबंध नाही. आणि त्यामुळे काय झालंय, नुसती हानी म्हणजे शंकराचार्यांनी काय केलं, मायावादाचा प्रचार केला. आणि त्यामुळे काय झालं, म्हणजे अशा पद्धतीचं परिस्थिती झाली की वेदांचा गूढ अर्थ न समजल्यामुळं त्याचा चुकीचा अर्थ काढणं, हा, आणि तर्काने अर्थ काढणं. कारण मनुष्य जो आहे त्याच्यामध्ये चार दोष असतात. म्हणजे भ्रमात असतो, प्रमाद असतो त्याच्यामध्ये, हम्म त्यानंतर कारण पाठव म्हणजे जे आहे तर तो इथं म्हणजे त्याचं त्रुटी करत असतो. आणि विप्रलिप्सा म्हणजे तो फसवत असतो सर्वांना. तर असे चार दोष त्याच्यामध्ये जे आहेत तर ते पाहायला मिळतात. मग वेदांतामध्ये चुका, भ्रम म्हणजे फसवणं किंवा अपूर्णत्व असं, म्हणजे इंद्रिय आपली अपूर्ण आहेत, तर असे अपूर्णत्व असलेल्या व्यक्तीने वेद हे लिहिलेले नाहीत. भगवानांची वाणी आहे वेद म्हणजे, आणि ते अपौरुषेय आहे. आणि म्हणून त्यांच्यामध्ये कुठलाही मानवी दोष नाहीये. पण शंकराचार्यांनी जो वेदांत भाष्य केलंय, तर ते मायावादाचा प्रसार आहे. आणि त्यामुळे केवळ अशा पद्धतीनं हानीच झालेली आहे, हे त्यांनी स्पष्ट केलं. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं, ब्रह्म म्हणजे सर्वश्रेष्ठ आहे. चैतन्य महाप्रभूंनी असं उत्तर दिलं. ब्रह्म म्हणजे अलौकिक, म्हणजे ब्रह्म म्हणजे काय आहे, तर भगवान यांचं प्रथम प्रथम साक्षात्काराचं स्तर आहे. त्याद्वारे भगवान यांचाच आपल्याला बोध होतो. फक्त जे आहे ते निराकार म्हणून सिद्ध केलं जात आहे. म्हणजे वेगवेगळे भाष्य वापरून निराकार आहे, प्रकाश आहे असं म्हटलं. पण भगवान यांना रूप आहे, भगवान यांना शरीर आहे, आणि सर्व काही आहे. आणि आध्यात्मिक लोकामध्ये म्हणजे भगवान यांना पहिल्यांदा म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे रूप आहे. म्हणजे त्यानंतर भगवान यांचं स्वतःच आध्यात्मिक शरीर आहे. मग भगवान एका पवित्र स्थानामध्ये प्रत्यक्ष राहत आहेत. म्हणजे ते गोलोक वृंदावन की तिथला व्रजभूमी हा भाग, हे भगवान यांचे जे आहेत ते पार्षद परिकर आहेत. म्हणजे हे सगळं आध्यात्मिक विश्वातल्या दिव्यानंदानं परिपूर्ण असं जगत आहे. मग हे न जाणता, हे शाश्वत ज्ञान आणि हे शाश्वत जगत न जाणता की जिथले सर्वजण शाश्वत आहेत आणि शाश्वत आनंदाने परिपूर्ण आहेत, मग हे न जाणता वेदांतावर चुकीचं भाष्य लिहिणं, हं म्हणजे काय आहे, तर हा शंकराचार्यांचा दोष नाही. पण ज्या कोणी मनुष्याने या भाष्याचा स्वीकार केला त्याचा निश्चितच विनाश होईल. म्हणजे मायावादींचं नादी लागले की सर्वनाश, असंच चैतन्य महाप्रभू म्हणायचे. म्हणजे भगवान यांच्या दिव्य देहाला जर कोणी भौतिक देह आहे असं जर मानत असेल, तर असा जो मूर्ख म्हणजे मनुष्य आहे, तर त्याला मूर्ख किंवा घोर अपराधीच म्हटले चैतन्य महाप्रभूंनी. म्हणजे महाप्रभूंनी काय केलं, तर पुरीमध्ये भट्टाचार्यांसोबत, सार्वभौम भट्टाचार्यांसोबत जशी लीला केली होती, आपल्या सर्वांना आठवते का पहा. मग सार्वभौम भट्टाचार्य हे पुरोहित होते. राजा प्रतापरुद्र जे आहेत, तर म्हणजे त्यांच्या म्हणजे त्या राजांच्या कडे ते राजपुरोहित म्हणून सेवा द्यायचे. तर असे जे होते, तर त्यांच्याशी वादविवाद करून त्यांनी काय केलं, त्यांना वादविवादाद्वारे त्यांच्या मायावादी विचारांचं खंडन केलं. तर मग तसंच त्यांनी पुरी म्हणजे जे चैतन्य महाप्रभू आहेत, तर ते वाराणसी किंवा काशीला आले आणि तिथे सगळ्या संन्यासांचं पण त्यांनी असंच जे आहे तर ते त्यांच्या मतांचं खंडन केलं. की आपल्या शक्तिशाली तर्काद्वारे शंकर भाष्य जे आहे किंवा शांकर भाष्य म्हणतात, तर त्याचं त्यांनी पूर्णपणे खंडन केलं. खरं तर शंकराचार्य जे आहेत ते भगवान शिवजींचा अवतार आहेत. आणि त्यांच्याकडे हे कार्य जे आहे ते भगवान यांनीच दिलं होतं, भगवान शिवजींकडे. आणि म्हणून त्यांनी मायावादाचा प्रसार केला. त्यामागे कारण हे होतं की असे जे तमोगुणी लोक आहेत, तर त्यांना एक प्रकारे भगवान यांचे जे शुद्ध भक्त आहेत, भगवान यांची भक्ती करणारे जे भक्त आहेत, तर म्हणजे त्यांना त्रास देण्यापासून किंवा त्यांना अडथळे आणण्यापासून बाजूला करणं. म्हणजे असे जे नास्तिकवादी लोक आहेत, जसं बुद्ध रूपात भगवान आले, तर त्यांनी काय केलं, जे नास्तिकवादी अधर्मी लोक आहेत, तर त्यांना म्हणजे अशा पद्धतीचे लोक आहेत, तर त्यांना काय केलं,
की म्हणजे वेदांचा ते गैरवापर करून स्वतःचा जो आहे तो स्वार्थ साधण्याचा प्रयास करत आहेत. तर असे जे लोक आहेत, तर ह्या सगळ्यांना बाजूला काढलं आणि एक प्रकारे म्हणजे बुद्धम शरणम गच्छामि म्हणजे काय, की ते शेवटी भगवान यांनाच शरण गेले. म्हणजे एक प्रकारे त्यांच्यावरती कृपाच आहे. त्यांना अशा म्हणजे वेदांचं जो खरा मूळ अर्थ आहे, गूढ अर्थ आहे, तर तो समजून न घेता त्याचा विपर्यास करणारे जे पुरोहित आहेत किंवा त्याचा चुकीचा अर्थ मनाने तर्काने करून स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा तर्काने करून जे पण जो पण करतात अर्थ तर्काने करतात स्वार्थासाठी करतात, हा भगवान चरणी घोर अपराध आहेत. वेद म्हणजे भगवानांचं मूर्तिमंत भगवान जे आहेत तर त्यांचा जो आहे तो शब्द अवतार आहे किंवा आपण ध्वनी अवतार म्हणू, आणि मग त्यांच्या चरणी हा अपराधच आहे. मग असे म्हणजे जे लोक आहेत तर त्यांना एक प्रकारे शरणागतीच्या स्तरावर साठी म्हणजे याला छद्म अवतार म्हणतात. भगवान बुद्ध जे आहेत तो त्याने वेदांचं मग वेदांना बंद करून टाका सांगितलं. वेदांमधलं जर म्हणजे वेदांच्या द्वारे अशा पद्धतीने जर चुकीचा जो आहे तर प्रसार होत असेल तर, आणि मग त्यानंतर पुन्हा त्यांनी काय केलं की शंकराचार्यांच्या माध्यमातून मूर्तीपूजा आणि ह्याचा प्रचार प्रसार म्हणजे प्राणप्रतिष्ठा किंवा अर्चविग्रहांची सेवा. पण त्याचबरोबर त्यावेळेला सुद्धा असे नास्तिकवादी पाखंडी लोक होते. मग ह्यांच्यासाठी भगवानाचं हे नियोजन होतं. म्हणजे भगवान शिवजींचं ते अवतार मानले जातात शंकराचार्य, आणि ते प्रत्यक्ष भगवान यांचे हे भक्त आहेत. तर त्यांनी गोविंदम गोविंदम मूढमते असं भजन खूप सुंदर आपल्या आईला जे आहे ते ते म्हणजे गाऊन दाखवलं होतं. म्हणजे ते सुद्धा भगवान शिवजींचाच अवतार आहेत, आणि ते सुद्धा जे आहेत तर ते भगवान श्रीकृष्णांचेच भक्त आहेत. पण त्यांचं कार्य काय होतं, तर अशा लोकांना जे आहे म्हणजे नास्तिकवादी आणि तर्कवादी लोक आहेत, पाखंडी लोक आहेत, तर त्यांना त्यांचा उपद्रवच असतो एक प्रकारे समाजामध्ये, आणि खूप हानी होत असते. ते अर्थाचं म्हणजे अनर्थ करणारे किंवा चुकीचा अर्थ वेदांचा करून एक प्रकारे काय करत असतात, तर खूप हानी करत असतात. म्हणजे हे सगळ्या म्हणजे आपल्या मानवी दोषांद्वारे ते काय करत असतात, खूप म्हणजे हानीच करत असतात समाजातल्या लोकांची किंवा समाजाची त्यांची दिशाभूल करत असतात. तर त्यांना बाजूला करणे आणि म्हणजे त्यांना अशा पद्धतीनं म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू अप्रत्यक्षपणे भगवत चरणी आणणं. कारण भगवान शिवजी कोण आहेत, वैष्णवांनो यथा शंभू म्हणजे भगवानांचे सर्वश्रेष्ठ वैष्णव भक्त आहेत. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना देखील कृपाच करतात भगवान, तर त्यांच्या माध्यमातून म्हणजे शिवजींच्या माध्यमातून अशा पद्धतीनं हे जे आहे ते भगवान यांचं प्रयोजन असतं. मग आता असे जे संन्यासी आहेत की जे मायावादी आहेत, तर हा मायावादी संन्यासांचं जे मानसिक तर्काने केलेली म्हणजे जी वेगवेगळी म्हणजे जी भाष्य आहेत, तर त्याचं खंडन पूर्णपणे केलं. आणि त्या शक्तिशाली तर्कांनी चैतन्य महाप्रभू म्हणजे स्वयं भगवान आहेत, त्यांनी आपल्या शक्तिशाली तर्कांनी ह्याचं खंडन केलं. शंकर भाष्य जे आहे किंवा शांकर भाष्य असं म्हणतात. आणि मग संन्यासांनी स्वीकारले की महाप्रभू म्हणजे मूर्तिमंत वेद आणि साक्षात भगवान आहेत. आणि मग हा प्रसंग कसा घडला पहा, इथे ना सगळेजण संन्यासांची सभा होती. हा, आणि मग तिथे सगळेजण जमले होते. मग आता चैतन्य महाप्रभू ते एकदम दिव्य असं त्यांचा चेहरा, ते भगवान साक्षात आहेत म्हणजे दिव्य तेजस असेल. मग ते जिथे पाय धुण्याची जागा होती ना, तर तिथे जाऊन बसले होते. म्हणजे तिथं स्वच्छ होतं आणि तिथे जाऊन बसले. म्हणजे याच्यातून आपण नम्रता शिकावी. हा नम्रता हा गुण जो आहे त्याचं म्हणजे कशा पद्धतीने भगवान यांनी प्रदर्शन केले पहा. म्हणजे उच्च स्तराचे जे असतात वैष्णव, तर तिथं आपण नेहमी उच्च स्तराचे वैष्णवामध्ये आपल्याला म्हणजे किती पण आपण भक्तीचे प्रयास केले, आपण किती पण ज्ञान अर्जित करायचे प्रयास केले, तरी आपण नेहमी स्वतःला जे आहे ते प्रत्येक वैष्णवांच्या समोर हीनदीन म्हणून प्रस्तुत केलं पाहिजे. मग भगवानांनी स्वतःला अशा पद्धतीनं प्रस्तुत केलं पहा. म्हणजे अत्यंत म्हणजे जिथं कोणी बसणारही नाही अशी जी जागा होती तिथं भगवान बसले. म्हणजे आपण कसं असतं भौतिक जीवनामध्ये आपलं, की आपल्याला सगळं जे आहे ते अत्यंत उत्तम प्रकारचं हवं असतं.
हो ना, म्हणजे ह्या सुद्धा आसक्ती आहेत. किंवा मग आध्यात्मिक स्तरावर आलो की पण आपल्याला असं हवं असतं, थोडंसं ज्ञान मिळालं की आपल्याला वाटतं आपल्याला उच्च स्तरावर स्थान हवं आध्यात्मिक जगतामध्ये. सगळ्यांनी आपल्याला दंडवत करावा, मग सगळ्यांनी आपला सन्मान करावा, मग सगळ्यांनी आपल्याला हरे कृष्ण म्हणावं, हा मग सगळ्यांनी आपलं कौतुक करावं, मग सगळ्यांनी आपल्याला सन्मान द्यावा. मग ह्या सुद्धा आसक्तीच आहेत आपल्या. म्हणजे आपल्यावर अनेक वर्षांचे म्हणण्यापेक्षा अनेक युगांचे जे आहेत तर ते अं, असे भौतिक वादी जीवनाचे संस्कार आहेत आपल्यावर रुजलेले हृदयामध्ये. आणि आपण 84 लक्ष योनी मिळून फिरतच आहोत. आणि मनुष्य जन्म आपण कितीदा घेतलाय काय माहिती, म्हणजे अनादी कालापासून आपण जीवात्मा म्हणून या लोकांमध्ये आहोत. आणि मग त्यामुळं आपल्यावर हेच संस्कार आहेत. आणि मग थोडंसं ऐकून पण शास्त्रांचं ज्ञान ऑनलाईन ऐकून पण ते पुरेसे नाही. इट शुड बी लाईक अवर लाईफस्टाईल मस्ट बी लाईक महाराज टू, किंवा महाराज जे हे आहेत ना, प्रल्हाद महाराज, तर असुरांच्या घरी जन्म येऊन सुद्धा त्यांचं कसं पहा सौभाग्य होतं की गर्भामधूनच त्यांना नारद मुनींची हरिकथा ऐकायला मिळाली. म्हणजे याच्यातून मला सांगायचा हेतू हा आहे की आपली जी जीवनशैली आहे ना, ते आपल्या जन्मापासूनच आपल्यावर हे वैदिक संस्कार झालेले असले पाहिजे, आपण हरिकथा ऐकली असली पाहिजे. अशा पद्धतीची जीवनशैली आणि वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये असलेलं समाजात शांती आणि सलोखा राखणारी ती एक उत्तम व्यवस्था आहे, त्रुटीविरहित आहे. भगवानांनी निर्माण केलेली ती उत्तम व्यवस्था आहे. म्हणजे सामाजिक स्वास्थ्य आणि शांतता आणि विश्वामध्ये शांती सुख आणण्यासाठी. पण असं आपल्याला वातावरण मिळणं आवश्यक आहे. पण असा भाग झालेला नाहीये. म्हणजे अनेक युगांपासून आपण भौतिक आसक्तीवादी म्हणजे असं जीवनशैली जी आहे तर ती अवलंबित आलो आहोत. आणि म्हणून अचानक आपल्याला थोडंसं ज्ञान घेतलं, आपण ऑनलाईन थोडंसं भगवद्गीतेचं ज्ञान घेतलं, थोडेसे ईशोपनिषद उपनिषद ऐकलं, वाचलं, थोडं भागवत ऐकलं, तर आपल्या हृदयातले अनर्थ गेलेले नसतात. किंवा आपल्या न संपणाऱ्या लालसा आणि इच्छा आणि जन्मांच्या संपलेल्या नसतात. आणि त्यामुळं आपण ज्या इच्छा करतो, कामना करतो ना, त्या भौतिकच असतात. म्हणजे माथ्यावर तिलक, गळ्यात कंठी, आणि मग कसं होतं की भक्ती विनोद ठाकूर म्हणतात, माथे तिलक, गले में कंठी, आणि हा पहा आला म्हणजे ये देखो आया कलीचेला. तर अशी परिस्थिती असते. म्हणजे आपण कलेचेच उपासक असल्याच पद्धतीने वागत असतो, आपल्या आसक्ती संपलेल्या नसतात. आणि मग आपण अशाच पद्धतीने विचार करतो की मग भक्तांच्या मेळ्यामध्ये मला विचारलं पाहिजे गुरुने. मग भक्तांच्या मेळाव्यात मी गुरूंचा कसा जवळचा आहे, मग मी गुरूंच्या कशी सेवा चांगली करतो, मग मी कसा उत्तम भक्त आहे, असं प्रत्येक जण दाखवायचा प्रयत्न करतो. मग हे जे आहे तर ह्या सगळ्या आसक्ती असतात. मग हे रजोगुणाचं प्रतीक आहे. किंवा कसं मला सेवेमध्ये उत्तम प्रीचिंग करून मी कसं उत्तम सेवा करेन, मग कशा पद्धतीनं मी उत्तम प्रीचिंग करून वेगवेगळ्या लेवल शिकवेन, म्हणजे असं उदाहरणं देते. तर असं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा हे सगळं भौतिक जगतातलं आपलं जीवनशैलीचे हे सगळे जे आहेत, म्हणजे त्या जीवनशैलीचा भाग म्हणून आपण अनेक अनादी म्हणजे अनेक युगांपासून अनादी काळापासून जगत आल्यामुळं त्याचे हे सगळे परिणाम आहेत. तर आपल्याला ह्याच्या विपरीत भाव निर्माण होणं आवश्यक आहे आध्यात्मिक जगतामध्ये. आणि तेच चैतन्य महाप्रभूंनी इथं त्यांच्या आचरणातून दाखवले. स्वयं भगवान आहेत ते. ते कधी त्रुटी करू शकतील का? बिलकुल नाही. संन्यासी रूपात, भक्त रूपात ते आपल्याला केवळ शिकवण्यासाठी आले. त्यांच्या प्रत्येक कृतीतून ते कुठे बसले की जिथं ज्या संन्यासी आहेत ते शुचीचा भाग म्हणून, म्हणजे जेव्हा प्रवास करून परदेश गमन करून किंवा बाह्य जगतातून कुठल्या तरी नगरात जाऊन येतात, सगळे एकत्र भक्त होतात, तेव्हा काय करतात, पाद प्रक्षालन करून ते सभेमध्ये उपस्थित राहतात. मग अशा तिथं पाद प्रक्षालन करायची जागा होती किंवा अशा ठिकाणी पाय धुण्याच्या जागेमध्ये ते जाऊन बसले होते. असं उत्तम संन्यासी म्हणजे समोर सभा होती पण जिथे पादप्रक्षालन करण्याची जागा होती तिथे जाऊन बसलेत महाप्रभू, भगवान स्वयं आहेत ते. मग ही जी आहे ना हीनता, की मी कुणीतरी तुच्छ आहे, म्हणजे जगतपती आहे तो, तिन्ही म्हणजे काय म्हणू आपण, जगन्नायक, जगतपती, सर्वोच्च नियंत्रक असे भगवान आहेत. आणि ते कुठे बसलेत पहा, अशा ठिकाणी. तर जर आपले भगवान आहेत
आपल्या आचरणातून शिकवण्यासाठी या सगळ्या आपल्या पतित जीवांना, आपल्या भक्तांना, त्यांचे सुपुत्र सुपुत्री आहेत आपण सर्व, आणि असे हे संन्यासी जमले तिथं 300 पेक्षा जास्त मायावादी आहेत ते. आणि त्यांना शिकवण्यासाठी आपले ते सुपुत्र सुपुत्रीच आहेत, म्हणजे सुपुत्रच आहेत सगळे. त्यांना शिकवण्यासाठी जर स्वतः आपले परमपिता अशा म्हणजे खूप जिथं तुच्छ मानलं जातं उभं राहणं सुद्धा, अशा ठिकाणी जाऊन बसले, तर आपली काय कथा हो, हो की नाही? म्हणजे आपण किती हीन दीन भावामध्ये सर्व भक्तांसमोर स्वतःला प्रस्तुत केलं पाहिजे. पण आपण काय करतो, ह्याच्या उलटच करतो, हो की नाही? आपण शिकण्याचा भाग म्हणून ही चर्चा करतो आहोत, हो ना? आपण टीका किंवा असा भाग नको करून घेऊया. तर जितकं काही मला समजू येते त्या पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर आपण अशा पद्धतीनं भगवान यांचं कार्य कसं असतं हे समजून घेण्याचा भाग करत आहोत. तर मग भगवान अशा ठिकाणी बसले होते. मग त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून प्रकाशानंद सरस्वती तिथे आले, आणि त्यांना कळालं की हे निश्चितच कोणीतरी दिव्य असे योगी आहेत. आणि ते त्यांना आत घेऊन गेले, हाताला धरून त्यांनी त्यांना आत नेलं, म्हणजे जिथे सभा संपन्न झाली होती तर तिथे ते घेऊन गेले. मग आता तिथे जेव्हा ते घेऊन गेले, तर त्यावेळेला त्यांच्यामध्ये अशा पद्धतीनं जे आहे तर ते प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीनं शास्त्रार्थ म्हणतात त्याला. मग असा वादविवाद झाला, आणि सगळ्या वादविवादाचं म्हणजे जे झाले त्याचं प्रत्येक म्हणजे त्यांनी प्रश्न उपस्थित केला या संन्यासांनी, त्याचं खंडन केलं चैतन्य महाप्रभूंनी. प्रत्येक संन्याशांनी जो काही प्रश्न उपस्थित केला, आणि मग त्यांनी स्वीकारलं की चैतन्य महाप्रभू म्हणजे मूर्तिमंत वेद आहेत, साक्षात भगवान आहेत, असं त्यांनी स्वीकारलं. आणि सगळ्या संन्यासांनी एका दिवसामध्ये, म्हणजे 300 पेक्षा जास्त संन्यास होते, 300 सगळ्या संन्यासांनी काय केलं, तर भक्ती मार्ग स्वीकारला. म्हणजे मायावादी म्हणजे कसे असतात, ते ज्ञान मार्गाने पुढे जात असतात, ज्ञान फक्त असतं त्यांच्याकडे, आणि ते ज्ञानाचं प्रदर्शनच करत असतात, आणि अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच नारायण आहे असं ते स्वतःला प्रस्तुत करत असतात. आणि श्रीकृष्ण कोणीतरी मायावी आहेत, म्हणजे श्रीकृष्ण जेव्हा लीला करायला येतात तर त्यांना कोणीतरी म्हणजे ते म्हणजे मायावीच आहेत, म्हणजे ते पण मायेचाच भाग आहेत, अशा पद्धतीनं त्यांना समजून एक प्रकारे ते अपराधच करत असतात असे मायावादी जे असतात ते. हम्म आणि अशा लोकांच्या सगळ्या विचारांचं खंडन केलं. त्यांचे जे त्यांनी प्रस्तुत केलेले जे तर्क होते ते मनाचे तर्क होते, त्याला कुठे होता. भगवान स्वयं आहेत. मग भगवान स्वयं यांनी काय केलं, सगळ्या त्यांच्या तर्कांचं खंडन केलं. आणि असे जे सगळे मायावादी होते, 300हून जास्त होते, म्हणजे ते जे संन्यासी होते, तर ते सगळेचे सगळे भक्तिमार्गी बनले, आणि त्यांना हरिनामाची दीक्षा देऊन टाकली चैतन्य महाप्रभूंनी. आणि मग काय, संन्यास जे आहेत ते म्हणजे वाराणसी मधले हे सगळ्या संप्रदायाचं परिवर्तन झाल्यामुळे चैतन्य महाप्रभूंची वाराणसीमध्ये म्हणजे काशीमध्ये लोकप्रियता वाढली. आणि मग म्हणजे भागवत धर्माचं म्हणजे अनुपम महत्व जे आहे भागवत धर्माचं, अशा पद्धतीनं प्रस्थापित करण्यासाठी चैतन्य महाप्रभूंनी जे कार्य आहे ते इथून म्हणजे त्यांचं कार्य सुरूच होतं, पण भरीव कार्य जे आहे ते त्यांचं इथून पुढे सुरू झालं. म्हणजे त्यांनी काय केलं, ह्या जे आत्मसाक्षात्काराचे गौण मार्ग आहेत, म्हणजे ब्रह्मस्तर किंवा असे जे आहेत, किंवा वेगवेगळे जे मार्ग आहेत, तर त्या सगळ्यांचं काय केलं, खंडन केलं. आणि वाराणसीमध्ये त्यांनी काय केलं, कलियुग काय, कलियुगाचा युगधर्म काय आहे, तर हरिनाम संकीर्तन यज्ञ, तर तो कसा आवश्यक आहे हे सगळ्यांना पटवून दिलं. आणि पूर्ण वाराणसी जे शहर आहे ते हरिनाम संकीर्तनाच्या म्हणजे जपामध्ये म्हणू आपण, किंवा हरिनाम संकीर्तनाच्या आंदोलनामध्ये पूर्ण वाराणसी जे आहे ते एकदम डुबून गेलं. मग भगवान यांचं कार्य असं असतं पहा. आणि भगवान स्वतःला प्रत्येक वेळी ही नदी न प्रस्तुत करतात पहा. जेव्हा सुदामा आले त्यांना भेटायला, कृष्ण लीलेमध्ये, आता ही लीला आहे, हिचं संबंध आपण कृष्ण लीलेमधल्या सुदामा आणि श्रीकृष्णांच्या भेटीशी जोडूया. तर तेव्हा जे श्रीकृष्ण आहेत ते सुदामा जे होते ते अत्यंत बुद्धिमान ब्राह्मण होते, भगवानांचे भक्त होते, आणि मित्र पण होते, सख्या असं जोडलेले. मग प्रासादामधून ते धावत आले त्यांना भेटण्यासाठी, आणि त्यांनी स्वतः काय केलं, त्यांचं पाद प्रक्षालन केलं. भगवान स्वयं पाद प्रक्षालन करतात, म्हणजे भगवान यांच्या सेवेसाठी तिथे असंख्य लक्ष्मी वैकुंठ मध्ये सेवा देत असतात. पण प्रत्येक म्हणजे ब्रह्मसंहितेमध्ये हे वर्णन येतं, पण भगवान स्वयं काय करतात, तर भगवान जे आहेत ते सुदामांचं पादप्रक्षालन करतात. आणि माता रुक्मिणी, तर ह्या तर काय आहेत,
म्हणजे साक्षात श्रीलक्ष्मी आहेत. पण त्या ज्या आहेत तर त्या भगवान श्रीकृष्ण म्हणजे श्रीकृष्ण म्हणजे विष्णू रूपात जेव्हा भगवानांचा विस्तार होतो तेव्हा पादसेवा नाम सेवा देत असतात. साक्षात भगवान यांचे म्हणजे जे आहेत ते चरण कमलांची सेवा देणार आहेत. पण त्यांना त्यांनी काय सेवा दिली भगवानांनी, तर सुदामांना पंख्यांनी वारा घालण्याची सेवा दिली. म्हणजे पहा, ही ही जी म्हणजे ही जी लीनता आहे, हा जो लीन भाव आहे, हा जो नम्र भाव आहे, हा भगवान यांच्याकडून आपण हा शिकणं आवश्यक आहे. इतका उच्च म्हणजे स्तरावरचा म्हणजे सर्वोच्च नियंत्रक या अखिल ब्रह्मांडाचा जो आहे असे आपले जे भगवान आहेत, ते जर स्वतःला इतक्या हीन स्तरावर प्रस्तुत करतात, तर मग आपल्यासारख्या म्हणजे तुच्छ प्रत्येक जीवाची काय कथा, हो की नाही? आपण सर्वस्वी भगवान यांच्यावर अवलंबून आहोत. आपण म्हणजे एखादा श्वास सुद्धा आपल्या स्वतःच्या इच्छेने घेऊ शकत नाही. जे काही आपलं कर्म आहे ते प्रत्येक कर्म आपल्या हृदयस्थ उपस्थित असलेले जे चतुर्भुज विष्णू रूपातले क्षीरोदकशाही विष्णू आहेत म्हणजे भगवान स्वयं आहे, त्यांच्या इच्छेनेच पार पडत असतं. आणि मग अशी आपली अवस्था आहे की गवताचे एक पात देखील भगवानांच्या इच्छेशिवाय हलू शकत नाही. आणि तरी देखील आपण स्वतःला कोणीतरी वेगळे समजतो आणि स्वतःला कोणीतरी उच्च स्तरावरचे ज्ञानी समजतो. आपल्याला थोडंसं काहीतरी मिळालं की. तर ह्यामुळे काय होतं, आपल्याला आपण पतनाकडे जाण्याचे धोके आहेत. आणि म्हणून सदैव भगवान यांचा हा जो कारुण्य अवतार आहे ना, त्याच्यातून प्रत्येक प्रत्येक त्यांच्या लीलेतून आणि प्रत्येक त्यांच्या आचरणातून वर्तनातून भगवान हे जे आहेत ते आपल्याला आचरणातून शिकवायला आलेले होते भक्त रूपामध्ये. आणि तो भाव त्यांचा आपण जाणून घेतला पाहिजे. आणि म्हणून जेव्हा आपण आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करू, सेवेच्या स्तरावर प्रगती करू, तेव्हा आपण चैतन्य महाप्रभूंच्या चरणी इतके शरण गेलेले असणं अपेक्षित आहे की जसे आपले म्हणजे गुरुस्थान भगवान श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू, तसं आपलं आचरण असलं पाहिजे. म्हणजे गुरूंचा जे आहे तर त्यांचं प्रतिबिंब म्हणजे शिष्य असतो. मग गुरूंमध्ये जी लीनता असते तीच प्रतिबिंबित होते शिष्यामध्ये. गुरूंमध्ये जर विकार असतील, जर अशुद्धी असतील, तर त्यात सगळं आपलं रूपच आपले जे शिष्य असतात ते असतात नेहमी गुरुचं प्रतिबिंबामध्ये. मग गुरुमध्ये जर विकार असतील, अभिमान असेल, गर्व असेल, अशुद्धी, सगळंच्या सगळं जसंच्या तसं प्रतिबिंबित होत असतं शिष्यामध्ये. आपण जेव्हा म्हणजे सेवेचा प्रयत्न करतो, म्हणजे आपण आपल्यातले काही जण प्रिचिंग करतात किंवा प्रचार प्रसार करतात, वेगवेगळ्या मंदिरात सेवा देतात, ऑनलाईन ऑफलाईन वेगळ्या कितीतरी सेवा देत असतात सगळेजण. म्हणून आपण जेव्हा इतरांसाठी मार्गदर्शक म्हणून कार्य करत असतो किंवा सिनियर डिओटी म्हणून म्हणजे कुठल्याही स्तरावर जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी एक मार्गदर्शक बनत असतो, कुठल्याही स्तरावर असेल ते, तर त्यावेळेला आपलं आचरण कसं असलं पाहिजे की आपलं प्रतिबिंब त्यांच्यामध्ये आपण पाहणार आहोत. जर आपण त्रुटी चुका केल्या, जर आपण जे आहेत तर ते शास्त्राच्या विधिविधानानुसार जर पालन केलं नाही, त्यानुसार नसू, तर मग आपल्याला ते जे आपल्याकडून मार्गदर्शन घेणार आहेत त्यांच्यामध्ये पाहायला मिळेल का? बिलकुल नाही. मग अशाच पद्धतीचं आचरण म्हणजे की आचरणातून शिकवून भक्ती मार्गी बनवण्यासाठी किंवा भक्तिमय प्रेममय सेवा भगवान यांची कशी करायची आणि त्याद्वारे कृष्णप्रेम कसं प्राप्त करायचं हे शिकवण्यासाठीच चैतन्य महाप्रभूंचा अवतार झाला. आणि त्या अवताराचं हे जे महात्म्य आहे, हे आपण जाणून घेत आहोत आता आज 16वा दिवस. तर अशा पद्धतीचं म्हणजे त्यांचं जे कार्य आहे ते त्यांच्या लीलातून आपण अगदी थोडक्यात थोडक्यात समजून घेतो आहोत. म्हणजे मी म्हणेन हे कसं आहे की आपण जसं म्हणतो ना की तोंड ओळख तसं घेत आहोत ह्या लीला थोडक्यात थोडक्यात. ह्याला खूप खूप खोली आहे. आणि ह्या ग्रंथातला एक एक श्लोक आहे ना, ह्याच्यावर आपण ना 10-10 दिवस पण चर्चा केली ना, हरिकथा केली तरी ती संपणार नाही. इतकं त्याला म्हणजे उंची आहे आणि तितकीच खोली आहे. म्हणजे भगवान यांच्या लीला जे असतात ते गूढ असतात, दिव्य असतात. आणि त्या दिव्य स्तरावर जायला आपल्याला म्हणजे दिवस रात्र आपण हरिकथा केली तरी संपणार नाही. म्हणजे असे अनेक जन्म लागतील आपल्याला. आणि आपण अगदी म्हणजे बरोबरचे तोंड ओळख म्हणजे अशा पद्धतीने आनंद घेत आहोत पहा. म्हणजे आपण इतकं जरी ऐकलं ना तरी आपल्या हृदयाची शुद्धी होऊन जाईल. असं म्हणजे अशा प्रकारे भगवान यांच्या दिव्य लीलांचा जो आहे तर तो आपल्याला लाभ मिळत असतो. म्हणजे त्या
अजामिलांनी फक्त नारायण नारायण शब्द, तो पण भगवान यांना त्यांनी उच्च म्हणजे भगवान यांना संबोधन नव्हताच वापरला, तरी देखील म्हणजे त्याचा उद्धार झाला. भगवान यांची विषयी लीला ऐकतोय आपण, त्यांच्या वेगवेगळ्या अवतार लीला ऐकतोय, चैतन्य महाप्रभूंच्या रूपात त्यांच्या लीला ऐकतोय. मग निश्चितच श्रवण भक्तीने आपण शुद्ध होऊन जाऊ. म्हणजे बिलकुल काही हरिकथा न ऐकलेला अजामिल आहे, पण त्याची शुद्धी झाली, म्हणजे त्यांचा उद्धार झाला. निश्चितच आपल्यासाठी म्हणजे केवढी मोठी ही संधी आहे पहा. आपण हरिकथा ऐकतोय, आपण आचरणाचे प्रयत्न करतोय आणि गौरकथा पण ऐकतोय. हीच खूप मोठी कृपा आहे आपल्यावर, की आपल्याला इथं जाऊन आपण पहा कितीतरी रजिस्ट्रेशन होतं भगवद्गीतेसाठी, पण शेवटी काही 4 लोकच टिकतात किंवा कितीतरी लोक आहेत, तर ते जे आहेत ते आपली पोस्ट पाहून म्हणजे त्यांना वाटतं येऊया, पण कसं असतं त्यांच्या हृदयातले अनर्थ असतात, त्यामुळे ते पोहोचू शकत नाही क्लासला. इथे आपण 10-12 लोकच दिसतो. त्याचं कारण काय? तर असणारे हृदयामध्ये अनर्थ आणि म्हणजे जे रजोत्तम आणि सत्वगुण ह्या 3 गुणामध्ये आपण बांधलेलं असतो. तर मायाच्या प्रभावामुळे हे घडत असतं आणि आपल्या कर्माचा जो परिणाम म्हणून. मग त्यामुळे पाहतो पहा अगदी म्हणजे खूप कमी संख्येने लोक आपल्याला दिसतात, पण हे जे जमलेले लोक असतात त्यांच्यावर ही झालेली कृष्ण कृपाच असते, हा भाग आपण समजून घ्या. किंवा ही गौर कृपाच आहे, म्हणून आपण आज गौर कथा ऐकण्यासाठी इथे उपस्थित आहोत. म्हणजे सहजासहजी कृष्ण कथा श्रवण करणारे कोणी आपल्याला मिळतील नाही, किंवा सहजासहजी जी वेळ प्रत्येकाच्या हरिनाम येत नाही. त्याची अनेक युग वैष्णव सेवा त्याच्याकडून घडलेली असते. किंवा अनेक युग त्यांनी अनेक वैष्णवांची सेवा केलेली असते, भगवान यांची सेवा करायचा प्रयत्न केलेला असतो, आणि म्हणून आपल्या जीवनात श्रील प्रभुपाद आले आणि त्यांच्या हृदयातून आपल्यापर्यंत भक्ती पोचली, आपण दीक्षित झालो गुरु महाराजांच्यामुळे. आणि आज आपण वेगवेगळे म्हणजे राधा गोविंद मंदिराशी जोडले जाऊन वेगवेगळे उपक्रमामध्ये सहभागी होत आहोत, की जसं गौरनिताई चॅलेंज मध्ये आपण सहभागी झालो. हीच मोठी कृपा आहे आपल्यावर. तर हा भाग आपण समजून घेणं आवश्यक आहे. आता चैतन्य महाप्रभूंनी अशा पद्धतीनं हे जे सगळे संन्यासी आहेत, तर त्यांना जे आहे तर ते हरिनामामध्ये जे आहे ते म्हणजे रूपांतरित केलं, म्हणजे ते हरिभक्ती परायण बनले. हरिनाम त्यांच्या जिभेवर आलं पहा, आणि त्यांनी महाप्रभूंसोबत जे आहे तर ते भोजन स्वीकारलं, भक्ती मार्गात प्रवेश केला आणि पवित्र हरिनाम त्यांनी स्वीकारलं पहा. म्हणजे केवढी मोठी म्हणजे कृपा आहे पहा. मग अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर ते कसे त्याला महावदान आहे म्हणते, म्हणजे अशा उत्स्फूर्त स्तरावर भगवान जे आहेत त्यांच्या व्यापक स्तरावर भगवान जे आहेत ते कृपा देतात. जे त्यांचे भक्त आहेत त्यांना, म्हणजे की कोणावरही म्हणजे ते किंवा कोणाच्या बाबतीत ते पक्षपात नाही करत. तर पात्र अपात्र काहीही न पाहता भगवान यांनी त्यांच्यावर कृपा केली पहा. तर त्याचं उदाहरण म्हणजे ह्या मायावादी संन्यासांचा उद्धार. अशी सुंदर लीला जी आहे तर ती आपण अभ्यासली. आता आपण श्रीला कृष्णराज कविराज यांनी वर्णन केलेली एक छोटीशी जी लीला आहे तर ती अभ्यासू. आतापर्यंत आपण मध्यलीलेचे जे आहेत तर ते 3 भाग संपवलेत, आणि आता 4था जो भाग आहे तो पूर्ण करण्याच्या मार्गावर आपण आहोत. तर आपण आता मथुरेमध्ये जो भगवान यांनी प्रवेश केला होता किंवा वृंदावनमध्ये प्रवेश केला होता, ही लीला अभ्यासली होती. मग आता त्यानंतर चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांनी वृंदावनला जेव्हा भेट दिली होती किंवा मथुरेला भेट दिली होती, तर त्यावेळेला पण असंख्य छोट्या छोट्या लीला भरपूर आहेत. तर त्या सगळा वर्णन करणं चैतन्य भागवतात खूप लीलांचं वर्णन आहे, ते सगळं आपल्याला शक्य नाही. आणि चैतन्य चरितामृतामध्ये त्यातले काही महत्वाचे बिंदू आहेत, कृष्णराज कविराजांनी घेतलेले आहेत काही महत्वाच्या ज्या लीला आहेत. तर त्यापैकी जे एक सुंदर लीला आहे की चैतन्य महाप्रभू जे वृंदावनला भेट देणार होते, तेव्हा एकदा काय झालं तर श्रीकृष्णांचं
दर्शन, म्हणजे कृष्ण या कलियुगात कसे प्रकट होतील अशा पद्धतीने सगळेजण म्हणजे संभ्रमात होते. जे जे आधी चैतन्य महाप्रभूंचं लीला कार्य सुरू होणार होतं किंवा अवतरण होणार होतं, तेव्हा अद्वैताचार्य, श्रीवास पंडित आधीच किंवा माधवेंद्रपुरी हे आधीच अवतरलेले होते पृथ्वी तलावर. आणि मग ते त्यांचं जेव्हा अवतरण झालं, मग त्यानंतर जे आहेत हे सगळे त्यांचे पार्षद जे आहेत, तर त्यांच्या रूपात त्यांचं जेव्हा कार्य सुरू झालं, तर त्यावेळेला काय झालं की एकदा जे बलभद्र भट्टाचार्य आहेत, तर त्यांनी चैतन्य महाप्रभूंच्या चरण कमलांशी विनंती केली की मला श्रीकृष्णांचं प्रत्यक्ष दर्शन करण्यासाठी जायचंय, मला आज्ञा द्या. आता संभ्रमात पडले म्हणजे सगळे हे लोक की चैतन्य महाप्रभू म्हणजे श्रीकृष्णच आहेत, मग ह्यांना कुठं जायचंय, म्हणजे असं का म्हणतात हे, म्हणजे श्रीकृष्णांचंच ते खरं तर रोज दर्शन घेत आहेत, मग आता अजून कुठे जायचंय यांना. मग त्यांना असं वाटत होतं की कालिया डोहात श्रीकृष्ण आले तसं, म्हणजे ते चुकीनंच समजत आहेत असं त्यांना वाटलं बरं का. मग आता ते सगळेजण म्हणाले की श्रीकृष्णांना कालिया सर्पाच्या शिरावर लीला करताना पाहिलंय आपण सगळ्यांनी, आणि कालियाच्या फणावर रत्न झळकत आहेत. मग ते हे सगळं जे आहे हे सगळं म्हणजे आपल्या अज्ञानातून हे सगळे तर्क करतात. मग चैतन्य महाप्रभूंना सामान्य मनुष्यासमानच त्यांनी पाहिले असं सांगितलं. मग आता मग त्यांनी आणि त्यांनी काय केलं, सरोवरामध्ये एक नाविक होता, त्याचं नाव म्हणजे त्याचा प्रकाश, त्याला त्याला श्रीकृष्ण मानलं. आता म्हणजे काय की अशा पद्धतीने त्यांनी तर्क करायला सुरुवात केली. म्हणजे काय की इथं आपण समजून घेऊया की आध्यात्मिक गुरूंच्या कृपेनंच एखाद्याला भगवान हे आहेत, तर किंवा आध्यात्मिक जगतातली कुठलीही वस्तू आहे तिचं यथारूप जे आहे तर ते दर्शन होऊ शकतं, किंवा मनुष्याला नेहमी आध्यात्मिक गुरूंच्या कृपेनेच वस्तूचं यथारूप दर्शन पाहिलं पाहिजे. अन्यथा असा जो कोणी आहे कृष्णांना प्रत्यक्ष पाहण्याचा प्रयास करेल, मध्ये कोणीच नको, मी आणि कृष्ण, तर त्याच्याकडून चुकाच होतील, त्रुटीच होतील, अपराध होतील. म्हणजे श्रीकृष्णांना सामान्य मनुष्य जो आहे तो वैदिक शास्त्रांच्या निर्णयानुसार म्हणजे आत्मसाक्षात्कारी जे आध्यात्मिक गुरु असतात त्यांच्याच माध्यमातून श्रीकृष्णांना प्रत्येकाने पाहिलं पाहिजे खरं तर. आणि गुरुदेव रूपी हे पारदर्शक माध्यम का असतं, तर ते कृष्णांचंच दुसरं प्रकाश रूप असतं. म्हणजेच काय, पारदर्शक म्हणजे काय, जसं आरशात आपण पाहिलं तर आपलं प्रतिबिंब दिसतं, तसं पारदर्शक याचा अर्थ असा की म्हणजे गुरूंचं जी छबी असते म्हणजे तर ती म्हणजेच कृष्ण असतात. अशा पारदर्शक माध्यमातून जे आहे तर गुरूंना आपण गुरूंच्या माध्यमातून कृष्णापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे अशी गंभीर प्रामाणिक आणि आध्यात्मिक स्तरावर उच्च म्हणजे आध्यात्मिक स्तरावर असलेली आत्मसाक्षात्कारी व्यक्ती, ज्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरु म्हणतात, अशी आणि असली पाहिजे ती प्रामाणिक व्यक्ती श्रीकृष्णांना पाहण्यास अशी समर्थ असते. मग आता आध्यात्मिक गुरुने प्रदान केलेल्या ज्ञानानं समृद्ध झालो नाही आपण, तर आपण कधीच यथारूपात पाहू शकत नाही कुठलीही वस्तू, किंवा श्रीकृष्णांनाही पाहू शकत नाही. म्हणजे अशा ज्ञानात समृद्ध झाल्याविना अशी कुठलीही वस्तू आपल्याला यथारूपात पाहता नाही येणार. आणि जो आध्यात्मिक गुरूंच्या संगतीत सदैव राहिला, निरंतर राहिला, तरी त्याला ते शक्य झालं नाही. तर मग आता कालिया डोहातला हा प्रसंग जो आहे तो कृष्ण भावनेत प्रगट होण्यास म्हणजे इच्छुक जे आहेत तर त्यांच्यासाठी कसं महत्वाचं आहे पहा. म्हणजे ह्याच्यातून आपण फार छान म्हणजे शिकणार आहोत या कथेतून. म्हणजे बलभद्र भट्टाचार्यांना कालिया डोहामध्ये श्रीकृष्णांना पाहण्यासाठी कडे आज्ञा मागितली की जे स्वयं श्रीकृष्णच आहेत. मग प्रभूंनी काय केलं, चैतन्य महाप्रभूंनी ह्या आपल्या स्क्रीन म्हणजे ज्या आपल्या स्क्रीनवरची पीपीटी आहे तर त्याच्यामध्ये ही लीला नाहीये, याचं चित्र नाहीये, म्हणजे कारण ह्या पीपीटी मध्ये मुख्य मुख्य म्हणजे चित्र आहेत. तर श्रीकृष्णांनी पाहण्यासाठी म्हणजे श्रीकृष्णांना पाहण्यासाठी जेव्हा भट्टाचार्यांनी आज्ञा मागितली, तेव्हा प्रभूंनी काय केलं, त्यांना चापट मारली गालावरती. आणि सांगितलं, काही मूर्खांच्या शब्दावर विश्वास ठेवून तुम्ही पंडित असूनही मूर्ख झालात असं म्हटले, पहा सगळ्यांनी ऐका आहे. तर चैतन्य महाप्रभूंसोबत जेव्हा म्हणजे निरंतर राहायचे हे बलभद्र भट्टाचार्य, आणि ते सुद्धा मूर्खांच्या शब्दांनी भ्रमात पडले, म्हणजे कालिया डोहापाशी जाऊन त्यांना श्रीकृष्णांना प्रत्यक्षात पाहायचं होतं. परंतु आधी आध्यात्मिक गुरु म्हणून जे स्वतः चैतन्य महाप्रभू म्हणजे स्वतः श्रीकृष्ण आहेत, आपल्या सेवकाला म्हणजे जे आहे तर म्हणजे जो त्यांचा सेवक आहे बलभद्र भट्टाचार्य, तर त्याचा मूर्खपणा त्यांना समजला. मग त्यांनी त्यांना मायेच्या आच्छादनामध्ये म्हणजे जे आहे तर ते लिप्त होऊ दिलं नाही. म्हणजे बलभद्र भट्टाचार्य जे आहेत ते
जे आहेत ते कृष्ण भावना भावितच होते. चैतन्य महाप्रभूंचे उत्तम भक्त होते. पण कधी कधी काय होतं, भ्रमित करतात लोक जे असतात, असे नास्तिकवादी पाखंडी. तर ते कृष्ण वेगळे आहेत आणि हे म्हणजे असं कृष्णांना वेगळं समजत होते आणि चैतन्य महाप्रभूंना सामान्य मनुष्य समजत होते. आणि अशा पद्धतीनं ते एक प्रकारे म्हणजे भ्रमामध्ये गेले होते किंवा मूर्खपणा करत होते. तर असे म्हणजे अशी परिस्थिती भक्तांची या मायेच्या 3 गुणांनी बांधल्यामुळे होऊ शकते. मग त्यामुळं त्यांनी काय केलं, त्यांना चापट नाही मारली. ती चापट जी होती ती कृष्ण भावनेतला जो विवेक होता. म्हणजे आपण भौतिक बुद्धीनेच प्रत्येक गोष्ट तर्क करत असतो अशा भौतिक लोकांमध्ये राहून. आणि ते लोक असं म्हणत होते की ते कृष्ण तिकडं कालिया डोहात नृत्य करतात, असं तसं, म्हणजे कृष्णाविषयी आख्यायिका. आणि मग त्यांना पाहायला तुम्ही जा, म्हणजे जे स्वतः कृष्णासोबत असणारे भक्ताला अशा पद्धतीने. आणि आपण नवशिके असतो, म्हणजे कसे नवसाधक होते, सदैव त्यांच्या सोबत जरी असले तरी भक्तीमध्ये नवशिके किंवा नवसाधक असतील तर अशी दिशाभूल होते की ते भ्रमित होऊ शकतात. मग सदैव चैतन्य महाप्रभू बरोबर असणारे बलभद्र भट्टाचार्यांची ही कथा. मग आपली काय अवस्था असेल आपण कल्पना करूया. आपण तर फक्त ऑनलाईन जाणलं. आपण ना रोज मंदिरात जातो, ना भगवान यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करायचा प्रयत्न करतो. म्हणजे काय, तंतोतंत आपण अजूनही जसं जे सांगितलंय म्हणजे मंदिरातले पूर्ण वेळ म्हणजे भक्त आचरण करतात तसं आपण नाही करू शकत आहे किंवा आपल्याकडून होत नाही, हो की नाही. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अडचणी मर्यादा आहेत आणि मी समजू शकते. म्हणजे सगळ्यांनाच हे सगळं आपलं भौतिक जीवन सांभाळत पुढे जायचंय. पण म्हणजे जर महाप्रभू म्हणजे साक्षात भगवान आहेत, त्यांच्यासोबत राहून सुद्धा एखाद्या भक्ताची अशी परिस्थिती होत असते, तर मग आपल्यासारख्या पतित जीवांची काय कथा होईल, हो की नाही. ह्या उदाहरणात आपण हे शिकायचं. मग त्यांनी प्रत्यक्षात ती चापट मारली होती त्याच्या विवेकावर. म्हणजे विवेक म्हणजे काय, विवेकी बुद्धी म्हणजे काय, तर आध्यात्मिक ज्ञानामुळं, स्पिरिच्युअल आपण म्हणतो आध्यात्मिक बुद्धीचा जो विकास होतो किंवा आध्यात्मिक बुद्धीच्या स्तरावर आपण येतो, त्याला म्हणायचं विवेक. म्हणजे विवेक या शब्दाला आध्यात्मिक तेच म्हणजे कोंदण आपण जे आहे तर ते मिळालेलं असतं आणि ती विवेकी बुद्धी तयार होते, त्याला म्हणायचं. म्हणजेच इंग्लिशमध्ये जे इंग्लिश मीडियम मधून आहेत त्यांना समजण्यासाठी स्पिरिच्युअल इंटेलिजन्स आपल्यामध्ये तयार व्हायला लागतो. हळूहळू आपली शुद्धी होईल तशी या वैदिक ज्ञानाच्या अभ्यासाने. हं? पण आचरण आचरण आपलं हवं, सेवा हवी. त्यामुळे काय होतं, शुद्धी होते. पण त्या आणि अनर्थ बाहेर पडतात, म्हणजे नष्ट व्हायला लागतात. पण त्याचबरोबर म्हणजे हरिनाम तर आपलं हवंच हवं, म्हणजे ते म्हणजे जो आहे तो कलियुगाचा युगधर्म आहे. त्याचबरोबर सेवा हवी. हं? आणि त्याचबरोबर आपलं जे आहे ते शास्त्रांचा अभ्यास का हवा, तर आपली जी श्रद्धा आहे तर ती दृढ व्हायला मदत होते. म्हणजे कृष्णावरची श्रद्धा नाही, तर कृष्णावर आपली श्रद्धा आणि विश्वास तर आहेच, पण शरणागतीच्या टप्प्याला जाण्यासाठीची जी श्रद्धा आहे ती दृढ व्हायला मदत होते. म्हणजे शास्त्रामध्ये जे काही लिहून ठेवले सांगितलंय, तर ते जसंच्या तसं खरं आहे कृष्णाबद्दल, ही श्रद्धा आपल्यामध्ये तयार होणं आवश्यक आहे. जे शास्त्र सांगते ते जसंच्या तसं मी करेन, तसंच्या तसं मी वागेन. श्रद्धेचा अर्थ शास्त्रांमध्ये कसा केला जातो, तर शास्त्रार्थ सार्थ विश्वासा म्हणजे श्रद्धा. जे काही भागवतामध्ये लिहून ठेवले ते जसं म्हणजे जे आहे ते तसंच्या तसं खरं आहे, ही श्रद्धा निर्माण होणं म्हणजे ती जी आहे ती आध्यात्मिक श्रद्धा असते. मग ती दृढ होत जाते. मग तेव्हा प्रेम म्हणजे श्रद्धापासून प्रेमापर्यंतचे जे टप्पे आहेत त्या टप्प्यामधून एखादा भक्त जातो. मग अशा पद्धतीची श्रद्धा आपल्याला शास्त्रांच्या अभ्यासाने निर्माण होते. पण त्यासाठी टप्पे आहेत सेवेच्या, म्हणजे हरिनाम, त्यानंतर सेवा, वैष्णव म्हणजे सेवा जी आहे ती भगवान यांची, वैष्णवांची सेवा, मंदिर सेवा, ऑनलाईन ऑफलाईन सगळ्या ज्या काही करता येईल त्या सेवा. आणि त्याचबरोबर शास्त्रांचं अध्ययन आणि भागवत पठण. त्याचबरोबर वेगवेगळ्या पवित्र म्हणजे स्थळांना, मथुरा किंवा वृंदावन म्हणजे अशा स्थळांना आपण तीर्थयात्रेला आपण जाणं किंवा अशा ठिकाणी वास करणं. तर हे 5 मुद्दे चैतन्य महाप्रभूंनी सांगितले. भक्तांचा संघ, हरिनाम संकीर्तन, अर्चविग्रहांची सेवा, त्यानंतर पवित्र धामांचा निवास आणि भागवत पठण. हे जेव्हा आपण करतो तर त्यावेळेला निश्चितच काय होतं की आपली जी अशुद्धी आहेत ते निघून जातात आणि भगवत कृपा होते. मग विवेकावर चापट मारली होती त्यांनी. विवेक म्हणजे त्यांचा आध्यात्मिक जो आहे तर ती बुद्धी किंवा स्पिरिच्युअल इंटेलिजन्स. आणि मग त्यामुळे काय झालं, त्यांची शुद्धी झाली आणि त्यांची कानउघाडणी केली त्यांनी. अशा पद्धतीने
जे भगवान आहेत तर त्यांनी लीला केली. मग अशी चापट मारायला आपल्याला शिल प्रभुपादांनी सांगितले. आपलं मन हे आपलं शत्रू असतं. मन आपली दिशाभूल करतं, शत्रू बनतं आणि खोटा अहंकार आपल्याला नेहमी मी शरीर आहे ह्या भावनेमध्ये ठेवतो आणि मी कुणीतरी वेगळं आहे ह्या भावनेमध्ये, म्हणजे कृष्णांची मत्सरी द्वेषी बनवतो आपल्याला आपला खोटा अहंकार. आणि म्हणून शिल प्रभुपाद म्हणतात, सकाळी 1-200 फटके तुमच्या मनाला द्या आणि संध्याकाळी 1-200 फटके द्या. असं त्यांचे खूप छान उद्गार आहेत लेक्चर म्हणजे, किंवा ह्याच्यातून पण येतात मेसेज आपले जे रोज येतात, शिल प्रभुपादांचे संदेश येतात त्यामधून पण बऱ्याचदा मेसेज आलेले आहेत. म्हणजे ह्याचं कारण काय, तर आपलं जे मन आहे ते आपलं मित्र बनलं पाहिजे. ते ते कधी बनेल, आपली बुद्धी विवेकी म्हणजे आध्यात्मिक बनेल तेव्हा. आणि त्यावेळेला आपल्या हळूहळू खोटा अहंकार येतात तो हळूहळू नष्ट होत जाईल आणि तो म्हणजे त्याच्यावर आपला संयम म्हणजे येते किंवा म्हणजे जो खोटा अहंकार आहे तर त्याला आपण योग्य प्रकारे जे आहे तर ते म्हणजे त्याला पुष्टी न करता आपण त्याची पाळंमुळं खुडून टाकण्याचे प्रयत्न तेव्हा करू लागू. त्यावेळेला आपली विवेकी बुद्धी निर्माण होईल. मग अशा पद्धतीने श्रीवास किंवा गदाधर प्रभू हे अंतरंग पार्षदांच्या संगतीत हे सगळे असायचे आणि तरी देखील बलभद्र भट्टाचार्य श्रीकृष्णांची म्हणजे त्यांच्या भक्त रूपात प्रत्यक्ष सेवा करत होते. तरी सुद्धा त्यांनी चुकीने काय केलं, श्रीकृष्णांना एक साधारण मनुष्य समजला आणि एका सामान्य मनुष्याला श्रीकृष्ण मानलं. याचं कारण म्हणजे शास्त्र आणि गुरूंनी घालून दिलेल्या नियमांचं त्यांनी पालन केलेलं नव्हतं. मग अशाच पद्धतीने जर आपलं आचरण असेल, शास्त्र आणि गुरूंनी सांगितलेल्या नियमांचं आपण पालन केलं नाही, हं? तर मग काय होईल, आपली पण परिस्थिती अशीच बनेल. मग हे आपल्याला ह्या प्रसंगातून शिकायला मिळतं पहा. म्हणजे जे शास्त्र आणि गुरु यांच्या मार्गदर्शनानुसार आचरण करत नाही तर त्यांची अशी परिस्थिती बनते जे बलभद्र भट्टाचार्यांची बनली. म्हणजे ते पूर्णतः आध्यात्मिकही होऊ शकत नाहीत आणि पूर्णतः भौतिक जगतामध्ये पण नसतात, मधली स्थिती होते. आणि मग तर्कानीच विचार केला करतात आणि दिशाभूल होते अशा पाखंडी लोकांकडून. तर हे धोके आहेत. तर हा भाग आपण समजून म्हणजे त्यांनी सांगितलं, वेडे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं, आता वेडे होऊ नका, इथेच बसून राहा आज रात्रभर आणि तुम्ही श्रीकृष्णांचं दर्शन करा उद्या रात्री जाऊन. आणि मग दुसऱ्या दिवशी चैतन्य महाप्रभूंच्या भेटीला काही लोक आले होते. हम्म मग त्यांना विचारलं त्यांनी बलभद्र भट्टाचार्यांना, तुम्हाला कृष्णांचं दर्शन झालंय का? मग ते सगळे म्हणले, रात्री एक मासे मारणारा कोळी होता तर तो कालिया दहात नौका घेऊन जातो आणि दिवटी पेटवून तिथे मासे धरीत असतो. मग दूर अंतरावरून हे दृश्य जे आहे ते श्रीकृष्णांच्या म्हणजे हे दृश्य पाहून भगवान श्रीकृष्णच कालियाच्या शरीरावर नृत्य करीत असल्याचा लोकांना भ्रम झालाय. म्हणजे हे जे पाहत होते दृश्य ते काय होतं, एक जो मासे मारणारा कोळी होता तो कालिया दहात जाऊन नौका घेऊन जायचा आणि ड्युटी म्हणजे ड्युटीचा जो प्रकाश आहे तर ते पेटवून मासे धरायचा. मग ह्यावरून तो भ्रम झाला होता. म्हणजे पहा कशा पद्धतीनं मायेमध्ये भ्रम होत असतो लोकांना. म्हणजे सामान्य जी वस्तू आहे तर तिला दिव्य समजलं जातं आणि दिव्य वस्तू आहेत म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना सामान्य समजलं जातं. म्हणजे काय, भौतिक जगत हे आध्यात्मिक जगताच्या विकृत प्रतिबिंब आहे. म्हणजे उलट बरोबर असतं भौतिक जगतामध्ये आध्यात्मिक जगताच्या. जिथे भगवान स्वयं उपस्थित आहेत तिथे सामान्य मनुष्य समजलं त्यांना बलदेव भट्टाचार्य. आणि जिथे भगवान नाही आहेत तिथे कोळी भौतिक स्तरावर एक कोळी जातोय तिथे आणि मासे पकडतोय तर त्याला ते कृष्ण समजत होते, कालियाच्या फण्यावरती नाचणारा कृष्ण समजत होते. म्हणजे मूर्ख लोक त्या नौकेला कालिया नाग समजत होते आणि ड्युटीला त्या फण्यावरची ती रत्न माणिक जी आहेत आणि त्या कोळ्याला ते भ्रमित होऊन कृष्ण समजत होते. आणि भगवान श्रीकृष्ण वृंदावनात पुन्हा आलेत आणि लोकांना त्यांचं दर्शन झालंय आणि हेच खरंय असं म्हणत होते. आणि जिथे तिथे कृष्णच आहे त्या भ्रमामध्ये. म्हणजे अशा पद्धतीनं वास्तविक भौतिक स्तरावरचा हा भ्रम असतो तर ह्या भ्रमामध्ये ते राहत होते. म्हणजे ह्याच्यावरून आपण समजून जाऊया की चैतन्य महाप्रभूंनी मग त्यांना विचारलं की तुम्हाला कुठं दर्शन प्राप्त झालं श्रीकृष्णांचं. मग लोकांनी उत्तर दिलं की तुम्ही काय त्यागी संन्यासी आहात, म्हणून तुम्ही चालते बोलते नारायणच आहात, मग तुम्हाला ह्याचं म्हणजे हे काय कळणार, असं त्यांनी उत्तर दिलं काही पाखंडी लोकांनी. म्हणजे मायावाद दृष्टिकोन नुसार त्यांना उत्तर दिलं. आणि मग लोक म्हणाले तुम्ही श्रीकृष्णाच्या अवतार वृंदावनात प्रकट झाला तेव्हा तुम्ही दर्शन करूनच आता म्हणजे तुमचं दर्शन करूनच आता उद्धार झालाय. मग हे कोणाचे वाक्य होते, तर जे भक्त जे होते म्हणजे भगवान जेव्हा
नारायण रूपात म्हणजे स्वतः जे नारायण रूप भगवान आहे त्या मनुष्य अवतारात जन्म घेतात. तर त्यावेळेला जे आहेत तर ते स्वतःला मनुष्याचं शरीर धारण करून प्रस्तुत करत असतात, पण स्वयं ते भगवानच असतात. हा भाग आपण समजून घेतलाय पाहिजे. पण अपूर्ण ज्ञानामुळे काय होतं, जसे मायावादी संन्यासी विचार करतात की सत्यनारायण मानव रूपाने जन्म घेतो, पण म्हणून तो जेव्हा म्हणजे त्याला साक्षात्कार होतो म्हणजे आत्मसाक्षात, तेव्हा तो पुन्हा नारायण बनतो. म्हणजे मनुष्य हाच नारायण आहे, मनुष्य हाच भगवान आहे असं ते सिद्धांत म्हणतात. मग हा चुकीचा आहे. म्हणजे आपण कधीही नारायण होऊ शकत नाही. आणि आपल्यामध्ये म्हणजे एक जीव आणि भगवान यांच्यामध्ये नेहमी जो आहे तो फरक राहील. मग चैतन्य महाप्रभूंना सगळेजण असे शरण गेले, तेव्हा विष्णू विष्णू म्हणाले. मग भगवान जे आहेत तर ते म्हणाले की मला कधीही म्हणजे पुरुषोत्तम भगवान म्हणून कलियुगामध्ये संबोधू नका. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी काय केलं की स्वतःची जी ओळख आहे मी भगवान आहे ही लपवली कलियुगामध्ये. कारण असे ढोंगी पाखंडी लोकांचं हे युग होतं आणि ह्यावेळेला स्वतःला त्यांनी एक सामान्य संन्यासी म्हणून प्रस्तुत केलं. आता ते का प्रस्तुत केलं हे उद्याला आपण पाहू. आता आपली वेळ झाली. शचीशुत अष्टकम म्हणूया पण आणि थांबूया. हा माताजी म्हणू शकाल? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी.